नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लातूर स्टेशन. डॉक्टर अभिज क्लिनिक या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. लहान मुलांना आपण खोकल्याचं औषध देत असताना आपण कुठूनही ओव्हर द काउंटर घेऊन ते औषध देत असतो. पण ते देणं खरंच सुरक्षित आहे का? तर नाही. मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलंय कोल्ड ड्रिंक्स नावाचं जे कफ सिरप दिलं त्यामुळे 16 बालकांचा मृत्यू झाला. तर हा मृत्यू का झालाय? तर यामध्ये प्रोफायलिन ग्लायकोल नावाचं घटक त्यांनी वापरायला पाहिजे होतं. जे स्टँडर्ड औषधं जे बनवणारी कंपनी आहे ती ते वापरत असते आणि त्यामध्ये याला जो खर्च असतो त्यामुळे त्यांनी काय केलं तर कंपनीमध्ये म्हणजेच इंडस्ट्रीयल ज्या कंपनीमध्ये वापरलं जाणार डायइथिल ग्लायकोल त्यामध्ये वापरण्यात आलं आणि त्यामुळे ही वीज बाधा होऊन 16 बालकांचा त्यामध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर कफ सिरपवर बंदी घालण्यात आली आणि अनेक जण कन्फ्युज झाले की लहान मुलांना कफ सिरप देऊ नका अशा गाईडलाईन्स आल्या. तर लहान मुलांना तुम्ही कफ सिरप देऊ शकता आणि हे लहान मुलांना कफ सिरप आपण कसं दिलं पाहिजे त्याचं प्रमाण काय असायला हवं आणि कोणती काळजी घ्यायला आपण पाहिजे याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार. तर आता सुरू करूयात आपल्या विषयाला. तर औषध स्वतःहून घेऊ नका. औषध स्वतःहून घेऊ नका तर का घेऊ नका? कारण औषधाचा जो काही खोकल्याच्या औषधाचा डोस आहे तो डोस, वजन, वय आणि आजार काय आहे या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि त्यानंतरच खोकल्याचं औषध दिलं जातं. त्यामुळे औषध घेत असताना त्याचा डोस काय आहे, वजन, वय या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण औषध घेतलं पाहिजे. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे की डॉक्टरच्या सल्ल्यानेच आपण औषध घेतलं पाहिजे. कारण सामान्य खोकला असेल किंवा काही इन्फेक्शन झाल्यावर आलेला खोकला असेल किंवा ॲलर्जीमुळे किंवा दम्यामुळे असलेला खोकला असेल. वेगवेगळे कारण असतात खोकल्याचे. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याने डॉक्टरांनी चेक केल्यानंतरच आपण औषध घेतलं पाहिजे. आणि डोसकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. औषधाचा डोस आपण किती वेळेस देतो, कसा देतो त्याकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण डेक्स्ट्रोमेथॉर्फन नावाचं औषध आहे किंवा कोलिन नावाचं औषध आहे. यावर तर बंदीच आहे लहान मुलांमध्ये. पण कदाचित याचा हाय डोस जर दिला गेला तर बालकाचा मृत्यू देखील होऊ शकतो. हे मोठ्या माणसांचं औषध आहे. तर मोठ्यांचं जे औषध आहे ते लहान मुलांना चालत नाही. त्यामुळे हे औषध आपण देत असताना लहान मुलांचं जे औषध आहे तर लहान मुलांना आणि मोठ्यांचं औषध मोठ्यांना आपण दिलं पाहिजे. आणि औषध देत असताना त्यावरील जी एक्सपायरी डेट आहे ती एक्सपायरी डेट आपण चेक केली पाहिजे. ते व्यवस्थित आहे का त्याचा बॅच नंबर वगैरे आणि औषध घेताना स्टँडर्ड ज्या काही कंपन्या असतील तर त्या स्टँडर्ड कंपन्यांचं औषध आपण विकत घेतलं पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते घेतलं पाहिजे. त्यानंतर याचे जे काही साईड इफेक्ट आपल्याला दिसायला लागले जसं की आपलं बाळ खूप जास्त झोपतंय, त्याला उलटी मळमळ जास्त प्रमाणात चालू झाले, त्याला श्वास घ्यायला त्रास होतोय, तर अशा वेळेस आपण लगेच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. जास्त वेळ आपण घालवता कामा नये. खोकला जर माइल्ड स्वरूपाचा असेल तर आपण नेझल स्प्रे वापरू शकतो. स्टीम इनहेलेशन देऊ शकतो. म्हणजेच गरम पाण्याची वाफ आपण देऊ शकतो आणि भरपूर प्रमाणामध्ये पाणी आपण दिलं पाहिजे. आणि कफ जर जास्त प्रमाणामध्ये असेल, छातीमध्ये कफ जास्त प्रमाणात साठलेला असेल, त्यामध्ये 2 कॅटेगरी असतात. ड्राय कफ आणि वेट कफ. ड्राय कफ असेल तर त्याला सप्रेस करा आणि वेट कफ असेल म्हणजे ओला खोकला असेल तर त्याला एक्सपेक्टोरंट करा. म्हणजेच बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी एम्ब्रॉक्सल नावाचा जो घटक आहे तो उपयोगी ठरतो. विविध प्रकारचे औषधं आहेत ते आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकतो आणि आपल्या छातीमध्ये व्हिझिंग साउंड म्हणजे शिट्टी वाजल्यासारखा जर आवाज येत असेल तर आपण नेबुलायझेशन दिलं पाहिजे. काही ओरल मेडिकेशन्स आहेत, काही अँटिबायोटिक्स आहेत, ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं पाहिजे. आणि आपल्याला खोकला खूप जास्त प्रमाणात आहे, दम लागत आहे, धाप लागत आहे, ताप आहे, तर त्या रुग्णाला निमोनिया असू शकतो. तर अशा वेळेस डॉक्टरांच्या सल्ल्याने त्वरित त्यावर उपचार आपण चालू केले पाहिजे. तर ही काळजी आपण आपल्या लहान मुलांना खोकल्याचं औषध देत असताना घेतली पाहिजे. आणि औषधाचं खरेदी करत असताना ती कंपनी कोणती आहे, ती स्टँडर्ड कंपनीची
औषध आहे का नाही ते सगळं पडताळूनच आपण आपल्या मुलांना औषध दिले पाहिजे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभित क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.